Wazui poishinta iscă, Votona mi sangata Disput, gamba poi contai disput Trace utai escola Lição, motin Votona lição Vocês Votona fodea Kerna, pautele ami kerna Interau ta escola Discofico Bejarieta Titun amce Cadis poi jugar zata Morgan Poro Zaiti Sota Begin votre Escola teacher rauta Rota poi sale rota punta poi da audeki Lapit poi oto yaklo lapit sargo asato bari Fondan roklo poi tolo fondan taji lagi paulia tadi Our teacher Tsunami and are very strict Emuge night scrum burgeta je चोरशे लॉलिये पीशे बटे ते सोले बोर बुरगे मुगे इस क्लास केशी उपानाय आता रात्रीची 8 वर चाले पण थोडे बुरगे येले ये बुरगे दिसाचे कोण आयसूट इकताय कोण निस्ते इकताय कोण पोती इकताय आणि रात रात्री ये मुगे नाईट स्कूल मध्ये जीव खाचे येताय आम 20 ता बुरगे पिले फकत थोडे बुरगे आहाय हे बुरगे गेले Attendance count Roll number 1 Present teacher Roll number 2 Present teacher Roll number 3 Present teacher Roll number 4 Present teacher आदेश करे कौन absent आहे ते उभा Teacher absent आहे ते इलो नाही उभा राहा काका आप तुमका टेस्ट कोताली तुम किती बुडायचे चोपा Hey you क्लास निघायला व्हाट आता आओ किती सांगते बरोबर शाळे काय रेडी ओके boy teacher Silence no Gandhi ji अच्छा का गांधी जी कौन बोला आयमाला टीचर टीचर एनमाला मैंने गांधी जी को नहीं मारा तुमचे विषय किती घेताय गांधी जी नाथुराम गोडसे म्हणतात माललो कोण माललो गांधीजी नातलाचे गौशे मुठाय तेण माललो नातला गोडशेलो असे बोटी मोरे तुम्ही काय नोणाय पण काय नोणाय म्हणाली नाथुराम गोडसे हाते नातलाचे गोडसे घे महात्मा गांधी नाथुराम गोडसे माललो समजलाई हाय टीचर तुमके गर्लफ्रेंड आवून माताई ए स्कॉल रेस्पेक्टान जाप करू जाय आणि क्लासरूम मध्ये बसत असताना परमिशन टीचर म्हणून मी कसं जाय ओके ओके पिपरी टीचर परमिशन टीचर एक सगाई तुम तो गप किदा जावो टीचर राम येताले येता असताना तुमगे गारा हाटल्या असेले मायाचा असता चोयले तुगे बुलू दोरेचे सुकोते माग दिसवले तू आधी स्लायो पण शट अप तू किती साल मग काय प्लान जाऊ ना तू किती आवड झालं रे टीचर आम्ही येताले
त्याचा सामने सायकल खंयची आजारी त्याचा नाव येऊ हो जावं रे ओय बरे बरे बसाय बे दास्तो मी हा आवाज हा टीचर तू कोण केलो तू वेर इज डस्टन म्हणून ना टीचर बे दास्तो म्हणजे बोट पुसवाचो दास्तो मी टीचर टाइम कितो जाला तो बोट 9:30 जाले कित्याक तू येता हांव मातशें मोरक्या ओपन टिकेट तो चोयन येता बस बस मोर को हेरा ना सारखे तो काता मुगे ना डिस्प्ले तू आज येता तू क्रेन किती झालो टीचर बायना पास पडालो आणि सॉफ्या उदो बरे एकला मागेच्या होग झालो तू काबिलो होय तू कोण वाये रात मरे होय तुझ्या घरात सोबत उदो आका मरे होय जाल्यार तू पोव कणा शे टीचर एक सांगू तुका वाऱ्याचे उदो जाता ना तुझ सोबत पारा सोना टीचर तुका उदो जायना शेम शेम शट एक्सक्यूज मी टीचर किती झाले टीचर हा रोकडो येता वयता चे हे कोण येता अरे पुण्यात ऑर्डर आनीस को सुटवा जाले तू वयता टीचर डाऊन टीचर डाऊन तू तोलसा निघून मारून येता दाबा करोस ना हांव तुमकां मारूं येना पूण हांव मुगे भुरग्यांक घार व्हरोयला मुगे स्टायल भुरग्या घालो रायला कित्याक तेगे ग्रेड पासाको बोद ना केतो उसळप तो सांगून जायना तेका लागून तेगे डिमांड नदर घालूंक वता तेका सांग टीचर तेंक मोजे हांवें वयता जाल्यार तेंगे लिसा पेडी येतली लिसा पेडे जातली अरे आता न्हू तू तेका फॉरेन पासून उचला तू वयता तू हांव एकदम हुशार जातली म्हणजे टेन्शन पासून येतले कित्याक ते इस्रायल केस जर पाहिलो ना ते कितें शिकले तेच जाल्यार हांव मातशें वता बाबा चला तुमगे सायकल घे या ते सायकल पंचर पंचर करता ना काय मुगे सायकल हाडो हाय चल ये बेगीन ये तुमगे ग्रेड पाचशे